जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे, तुम्हाला काय विचार कसं होईल? मला असं वाटतं की भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये जे 22 संकल्प या ठिकाणी घेण्यात आले आहेत ते खऱ्या अर्थानं गोव्याकरता आणि गोयकरांकरता अतिशय त्यांना विकासाच्या मार्गावर नेणारे आहेत। विशेषतः गोव्यातल्या महिलांकरता 3 सिलेंडर मोफत देण्याची योजना असेल, महिलांकरता 2% दराने गृहकर्ज असेल, किंवा गोव्यातल्या युवकांना इतर पार्ट्या म्हणतायत आम्ही बेरोजगारी भत्ता देऊ, या ठिकाणी भाजप म्हणताय की गोव्यातल्या युवांना जो रोजगार देईल त्याला 5,000 पर्यंत EPF सरकारच्या वतीनं देऊ। म्हणजे आम्ही बेरोजगारी भत्ता नाही, आम्ही रोजगाराकरता भत्ता या ठिकाणी या संकल्प पत्राच्या माध्यमातून या ठिकाणी देतोय। गोव्यामध्ये क्लीन ट्रान्सपोर्ट या ठिकाणी आणण्याचा आमचा प्रयत्न आहे। यासोबत इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं मोठं काम हे गोव्यामध्ये या ठिकाणी होणार आहे। त्यामुळे एकूणच जर हे 22 संकल्प आपण बघितले तर आधुनिक गोव्याकरता आणि गोव्यातल्या महिलांना, गोव्यातल्या युवांना, गोव्यातल्या बुजुर्गांना, आता बुजुर्गांकरता 3,000 रुपये पेन्शन हे या ठिकाणी दिलं जाणार आहे। त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे लोक अतिशय आनंदाने हा जाहीरनामा स्वीकारतील आणि भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी निश्चितपणे मतदान करतील।